मध्य रेल्वेवर नीट परीक्षेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी रविवारी दिवसा मेगा ब्लॉक रद्द करण्यात आलाय। मात्र आज मध्यरात्री धीम्या मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे। या कालावधीमध्ये मस्जिद, सँडहर्ट्स, चिंचपोकळी, करीरोड येथील लोकल थांबणार नसल्यानं या स्थानकांवर ब्लॉक पूर्वीची शेवटची टिटवाळा लोकल रात्री 11:16 असेल। CSMT ते विद्याविहार दरम्यान रात्री 12:05 ते पहाटे 5:05 ब्लॉक राहील। या कालावधीमध्ये CSMT हून सुटणाऱ्या धीम्या मार्गावरील गाड्या विद्याविहारपर्यंत जलद मार्गावर वळवण्यात येतील। त्या भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकांवर थांबतील। तर ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी, नेरूळ दरम्यान आज रात्री 12:15 ते रविवारी पहाटे 4:45 वाजेपर्यंत लोकल सेवा बंद राहील।